नमस्कार, सार्वमत बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आज 28 डिसेंबर सकाळचे 7 झालेत. आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यातील राजकारणाला सध्या ग्रामपंचायत निवडणुकीचा ज्वर चढला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अखेरचे 3 दिवस शिल्लक असल्याने सोमवारपासून इच्छुकांची झुंबड उडणार आहे. जिल्ह्यात 667 ग्रामपंचायती निवडणुकीला सामोरे जात आहेत. सलग 3 दिवस सुट्ट्या आल्याने उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या 3 दिवसात मोठी गर्दी होण्याचा अंदाज प्रशासनाला होता. त्यादृष्टीने नियोजन करण्यात आले आहे. पहिल्या 3 दिवसात जिल्ह्यात 167 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. वर्ष अखेर आणि सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीत साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या सातत्याने वाढत आहे. गर्दीमुळे भाविकांच्या रांगा दिसून येत आहेत. ऑनलाईन बुकिंग करूनच साई दर्शनासाठी या असे आवाहन साईबाबा संस्थांनी केले होते. तरी देखील भाविकांनी ऑनलाईनऐवजी दर्शनासाठी ऑफलाईन पासचा मार्ग अवलंबला आहे. गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगचा मात्र फज्जा उडाला. 2 दिवसात 40,000 भाविकांनी साई समाधीचे दर्शन घेतले. रेखाझरे हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार बाळाबोठे याच्या विरोधात एका महिलेने विनयभंगाची तक्रार दाखल केली आहे. रविवारी नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. इंग्लंडमधून भारतात परतलेल्या उर्वरित 5 पैकी 3 जणांचे करोना अहवाल निगेटिव्ह आल्याने प्रशासनाचा जीव भांड्यात पडला. इंग्लंडवरून परतलेल्या 25 प्रवाशांची यादी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाली होती. त्यापैकी 20 जणांचा करोना अहवाल शनिवारी निगेटिव्ह आला होता. उर्वरित 5 अहवालांपैकी आणखी 3 अहवाल निगेटिव्ह आले आहेत. आता दोघांच्या अहवालाची प्रतीक्षा आहे. करोना विषाणूने इंग्लंडमध्ये अधिक घातक रूप धारण केल्याने जगभरात काळजी वाढली आहे. या होत्या ठळक घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत.com या संकेतस्थळाला. नमस्कार.